मुंबईतल्या जागा विकासकांना देण्याचा घाट घातल्याचा आरोप इकडे आदित्य ठाकरे यांनी सरकारवर केलाय। मुंबईतील भूखंड घोटाळ्याविरोधात रविवारी मुंबईमध्ये आंदोलन केले जाणार आहे असं आदित्य ठाकरेंनी सांगितलंय। तर रविवारी संध्याकाळी 5 वाजता नेव्हिल डिसोझा मैदानात हे आंदोलन केले जाणार आहे आणि सर्वांना हातामध्ये तिरंगा घेऊन सहभागी होण्याचं आवाहन आदित्य ठाकरेंनी केलंय। मुंबईकर म्हणून रस्त्यावर उतरून ह्याचा विरोध करू, कारण हे जोपर्यंत मागे घेत नाहीत, मुख्यमंत्री हा भूखंडाचा घोटाळा थांबवत नाहीत, तोपर्यंत आम्ही ह्याचा विरोध मुंबईकर म्हणून करू। आज आपल्या माध्यमातून मी सर्व मुंबईकरांना विनंती करत आहे की ह्या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून येत्या रविवारी संध्याकाळी 5 वाजता रंगशारदाच्या समोर नेव्हिल डिसोझा फुटबॉल टर्फ जिथे आहे तिथे आपण सर्वांनी, प्रत्येक पक्ष असेल, जात पात धर्म सगळं काही बाजूला ठेवून तिरंगा हाती घेऊन पुन्हा एकदा मुंबईसाठी एकत्र येणं गरजेचं आहे।